महानगरी एक्सप्रेसच्या जनरेटरमधून धूर निघालेला आहे. कसारा रेल्वे स्थानकावरची ही घटना आहे. धूर निघत असल्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ब्रेक लायनर गरम होऊन धूर निघत असल्याची माहिती समोर आलेली आहे. मध्य रेल्वेच्या कसारा रेल्वे स्थानकावर महानगरी एक्सप्रेस आली असता तिच्या जनरेटर व्हॅनमधून अचानक धूर निघाल्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. मध्य रेल्वेच्या कसारा रेल्वे स्थानकात इगतपुरीहून मुंबईच्या दिशेने जाणारी महानगरी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आली. जनरेटरमधून धूर निघत असल्याचं रेल्वे कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं. जास्त उष्णतेनं ब्रेक लायनर गरम होऊन जाम झाल्यामुळे धूर निघाल्याची रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे.